चाहूल बाप्पांच्या आगमनाची, जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण सात लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा। नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण सात लाईव्हवर। गणपतीत कोकणातल्या घराघरात रातभर भजन आरती सुरू असतात। तोच माहोल वेगळो असता। सिंधुदुर्गातल्या झिलांनी आता खास मालवणीत आरती बनवल्यांनी विलास खानोलकर यांची रचना हा तर संगीत आणि स्वर शशिकांत कांबळी यांचे असतात। ह्या आरतीतून कोकणातल्या गणपतीतला सगळा चित्रच डोळ्यासमोर उभा राहता। जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। घरदार सगळा झाडून ठेवला हा, नडान घेतला हा दारातला खळा, मातीयेच्या भिंतींका गिलाओ केलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। कांगला कौंडाळांची तोरणा बांधली, चिपटा शेरवाडांनी माटवी सजवली, हरणाची झाडा चौबाजूनी बांधली, तिरड्याची फुला शोभे कानली, माटियेच्या कोणात नारळ बांधलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। गिलाव्याच्या भीतीर कमळा रंगवली, सगळ्या घराची जमीन सारवली, दमानिक बेलड्या माडाची पाना, वर्षाचो चोपाळो तुझीच खुना, मधोमध त्याच्या चौरंग ठेवलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। येशित्या दिवसाक नेवरेनी मोदक, दुसऱ्या दिवसाक हळवाचा रांदाप, आंबाडे करांदे भाजयेची मुळा, फणसाचे घोटियो केले हातगोळा, तुझ्यासाठी भोपळो राखण ठेवलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। रातभर तुझ्या पुढे भजनानी आरती, दिवसा तुझ्याकडसून होचाव नाय परती, प्रत्येक दिवसात वेगळी पोळी तू खाशी, आरतीच्या येळात चिबडाच्यो भेशी, वाट बघत तुझी केळीची पाना, देवा चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्या थैयेवा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।